आमगेल फुल्ली व्हिडिओन तू श्रीजी स्वीट्स आणि राम भंडार चाटचा ट्राय केला। या व्हिडिओत आम्ही पंतरच्या अस्सी घाटाच्या गंगा आरती, काशी चाट भंडारा आणि दीना चाट भंडाराचे चाट्स ट्राय केला। ललिता घाटा वचून तशीचे दशाश्वमेध घाटा वचून संजरच्या गंगा आरती पळयला। डिटेल्स ऑन व्हिडिओ स्टार्ट करूया। सकाळी 3 घंटे उठून 5 घंटे भितरी अस्सी घाटा पावली ती। ब्रह्मा घाट दखून अस्सी घाट चिके दूर जाता मेन रोड दखून ऑटो करका। ह्या गंगा आरती तुमका एक्सपिरियन्स करूका बॅकग्राउंड म्युझिक कसने घालनी। आता दाखोचे पंतरी 5 घंटे अस्सी घाटांतू गंगा आरती। गंगा आरती पळोवशाक कसने एंट्री फीज ना। तुमका कसन जो सेव करचे असल्यार मात्र काउंटर वचून जो ऑनलाइन वचून पे करीता। अस्सी घाट तकून ब्रह्मा घाटाक बोटारी चमकलेंती। सकाळी एका बोट राईड तुम्ही करूका चीज भारी चंद सा व्यू। बोट राईड करत असताना विघ्नेशाने एका बोट सोडचे ट्राय केला। काशी मठांतू धनपारचे जेवण जाल्यानंतर वापस अशीची भायर देवली ती। काशी चाटा वचून चाट ट्राय केला। काशी चाट तितले बिझीएस्ट म्हणणारी कोणे फ्री ना ती। रंदप करतस, सर्व करतस, ऑर्डर घेतस आणि कस्टमर समेत फ्री ना ती। आणि फूड खातीर रखता सतिया। एक पत्ता चाटा आणि एक टमाटर चाटा। सो टमाटर चाट कसं मला समज तूप असतात आमशे तिक्षे आणि कुरकुरी गोड हे पत्ता चाट म्हणारे पालक तोड तंतू चाट। आम्ही लास्ट टाइम दीना चाट खाल्लेला त्या मस्त लाईक असेला। या काशी चाट तितले ओके सट। आता मी एक चहा पिऊ चालली कुल्लट चहा कशाच म्हणून पडका। शिगडीन चहा करत असतो। एक 5 मिनिट वॉक करून घेऊन दीना चाटाक पावली ती। वॉक करचे कशेच जाल्यारी असल सायकल रिक्षा म्हणता तांतू वचेत। ये पत्ता चाट म्हणून पालकाचे मस्त फेमस दीना चाटान। टमाटर चाट म्हणून टोमॅटो मॅश करून करचे। काशी चाट भंडाराचा दीना चाट भंडारा। काशी चाटान संब गडबड असता, दीना चाटान सेम टेस्ट बेटर टेस्ट रस्ते देऊन। एक 15 मिनिट वॉक जाल्यानंतर दशाश्वमेध घाटाक पावली ती। एक 6 घंटे म्हणताना गंगा आरती स्टार्ट जाता। संजेरचे दशाश्वमेध गंगा आरती पळोवन काशी मठा वचाक घाटा वेलेनेची चमकले ती। मस्त चंद शेल एक्सपिरियन्स। या आमगेल्या काशीचे व्हिडिओज तुमका पळोवन एक खुश मेळ्ळारी। आमची वासरीका प्लीज सब्सक्राइब करेंती। आमगेल व्हिडिओज पुरा शेअर करेंती। तुमका नेक्स्ट व्हिडिओन मेळटा। टेक केअर, बाय।